अशोक चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली आहे. त्यांच्या तासभर चर्चा ही झाली आहे. मात्र या भेटीमुळे काँग्रेसमध्ये मात्र धाकधूक वाढल्याची चर्चा आहे. पाहुयात या संदर्भातील एक रिपोर्ट. अशोक चव्हाणांनी घेतली अजितदादांची भेट. दोघांमध्ये जवळपास एक तास खलबत. राज्यात आणखी एक भूकंप होणार. राज ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे राज्यात सध्या कोण कोणत्या पक्षात आहे याची काहीच टोटल लागत नसल्याचं चित्र आहे. आजची सध्याची महाराष्ट्रातली परिस्थिती कोण कुठे आहे सध्या काही पत्ताच लागत नाहीये. कोण कोणाच्या पक्षात गेलाय, कोण कुठे गेलाय, कोण आज रात्री शिव्या घालतोय सकाळी दुसऱ्या पक्षात गेलाय. निवडणुकीच्या काळामध्ये एकाकडे तिकीट मागितलं नाही मिळालं दुसऱ्या पक्षात गेला. हे जे सगळ्या गोष्टी ज्या चालू आहेत ना या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष फक्त तुमच्यामुळे होत आहे. मोदींच्या पुरस्कार सोहळ्याला शरद पवारांनी हजेरी लावली. त्यावरून राजकीय वातावरण तापलेलं असतानाच काँग्रेसचे महत्वाचे नेते अशोक चव्हाण यांनी अजित पवारांची भेट घेतल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल तासभर चर्चा झाल्याची माहिती आहे. अजितदादांच्या बंडानंतर विधानसभेत काँग्रेसकडे विरोधी पक्ष नेतेपद आलंय. या पदावर अशोक चव्हाण यांचाही दावा होता. मात्र विरोधी पक्ष नेतेपदाची माळ विजय वडेट्टीवारांच्या गळ्यात पडल्यानं अशोक चव्हाण नाराज आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. नाही, मला वाटतं आता त्यांची काही कामानिमित्त भेट आहे, राजकीय भेट आहे, ते दोघंच सांगू शकतात. उद्या अशोक चव्हाण हे सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत येणार आहेत का, सरकारमध्ये येणार आहेत का, अशा प्रकारच्या शंकेला पण त्या ठिकाणी चर्चेला वाव त्या ठिकाणी होऊ शकतो. गेल्या वर्षी शिंदे सरकारच्या विश्वासदर्शक ठरावाला अशोक चव्हाण गैरहजर राहिले होते. विधान भवनात पोहोचायला उशीर झाल्याचं कारण त्यांनी दिलं होतं. पण इतक्या महत्वाच्या प्रसंगाला गैरहजर राहिल्यानं अशोक चव्हाणांबाबत अनेक उलटसुलट चर्चा तेव्हापासून सुरू झाल्या होत्या. गेल्या डिसेंबर महिन्यात मुंबईत महाविकास आघाडीनं सरकार विरोधात मोर्चा काढला होता. त्यालाही अशोक चव्हाणांनी दांडी मारली होती. काँग्रेसमध्ये काही राहिलं नाही, अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये यावं अशी खुली ऑफर राधाकृष्ण विखे पाटलांनी काही महिन्यांपूर्वीच दिली होती. काँग्रेसमध्ये केव्हाही कोणताही स्फोट होऊ शकतो असं भाकीत काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं होतं. काँग्रेसची अवस्था प्रचंड वाईट आहे. काँग्रेसमध्ये संशयाचं वातावरण आहे. महायुतीकडे येईल ही भीती वाटत आहे काँग्रेसला, आणि त्यामुळे आता ते पुन्हा ब्लड टेस्ट करतील कुठला नेता बरोबर राहील नाही राहणार. पण काँग्रेसमध्ये प्रचंड असंतोष आहे. काँग्रेसमध्ये केव्हाही कोणताही स्फोट होऊ शकतो. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीत फूट पाडत भाजपनं महाविकास आघाडीची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला. महाविकास आघाडीतल्या केवळ काँग्रेस पक्षात अजून फूट पडलेली नाही आहे. त्यामुळंच महाविकास आघाडीत आता काँग्रेस मोठा बनलाय. काँग्रेसला मोठी संधी असताना त्यामुळं नाराजी नाट्य होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळंच अशोक चव्हाणांनी अजितदादांची घेतलेली भेट राज्यात आणखी एका भूकंपाचं कारण तर ठरणार नाही ना अशी चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, सामटीव्ही न्यूज.